हे बघा मी पाव किलो कारली घेतली आहेत. ह्या कारल्याचे ना उभे काप करणार आहे मी छोटे छोटे आणि ते कुरकुरीत भाजणार आहे. कारण मुलं ही अशी काय मुलं कारल्याची भाजी खात नाहीत ना, मग त्याच्यासाठी हा नवीन एक प्रकार आहे. तर बघा आधी पहिल्यांदा हे पिलरने ना आपण यावरचे जे काटे आहेत ना ते काढून घ्यायचे. कारण हे काटे जरा जास्त कडू असतात, समजलं ना. ते काढून घ्यायचे जरा. हे बघा असे घेतले ते येतात ह्या पिलरने ना, चांगल्या प्रकारे येतात हे काटे. हे काटे काढून घेते मी. तर जे देठ काढून घेतलेत मी आता. आणि आपण नेहमी चिरतो की नाही कारलं तसंच चिरायचं, उभं चिरून घ्यायचं हे. आणि ह्याच्यातल्या बिया काढून टाकायचे. कोवळी आधी आणि हे बिया काढून झाल्या ना की त्याचे असे छोटे पातळ ना असे उभे काप काढायचे. हे मोठी कारली असेल ना तर आपण मध्ये इथून तोडून आपल्याला छोटे होतं आपण तसं पण करू शकतो. हे असं काढायचं आणि ह्याचे उभे असे काप काढायचे. हे ते बटाट्याचं काय म्हणतात त्याला रे, हां अशा उभ्या काढायच्या ह्या. आणि आता हे बघा हे वरच्या हे आपण काटे काढल्यामुळे एकदम प्लेन झालं आहे. आणि ह्याला मीठ लावून ठेवायचं 15-20 मिनटं. आणि नंतर मीठ आहे तर मिठात त्याला पाणी सुटतं, ते पाणी सगळं गाळून काढायचं आहे. तर ह्या प्रकारे मी आधी सगळी ही कारली चिरून घेते. हे बघा अशा उभ्या चांगल्या काचऱ्या काढून घेतल्या आहेत. बघा आतमध्ये बिया पण नाही ठेवले, सगळं काढून घेतलेलं आहे. आता काय करायचं ह्याला आपण जरा मीठ लावून ठेवायचं. बघा मीठ लावून घेतला आणि कडवटपणा आहे ना तो निघून जाईल. बघा तर मी 1 चमचा मीठ अलगद हाताने त्या असं आपण सगळ्या ह्या कापांना लावून घ्यायचे मीठ. अगदी आता हे 15-20 मिनटं ठेवून द्यायचं असंच, की मग काय होईल ह्याच्यातलं आणि जे पाणी असेल ना निघून जाईल. बघा ह्या पद्धतीने मी लावून ठेवते. सगळ्या ह्या ना मीठ लागलेलं आहे. आता 15-20 मिनटं आपण ह्याला असंच ठेवून देऊया आणि मग सगळे मसाले घालूया पुढचे. मग हे बघा 15-20 मिनटं झाली आहेत आपण ह्याला मीठ लावून ठेवलं. आता हे काय करायचं माहिती आहे, हे आपण असं गाळून घ्यायचं. हे बघा पाणी येते ना, हे बघा सगळं जे पाणी आहे ह्याच्यामध्ये त्या कारल्यामधलं ते जादाचं पाणी आहे ना ते सगळं ह्या मिठामुळे निघतं. तर अशी सगळी ज्या आहेत ना ह्या काचऱ्या आपण ह्या चांगल्या दाबून त्यातलं पाणी एक्स्ट्राचं काढून टाकायचं. बघा पाणी किती झालं ते बघा खाली, ज्याच्यात असा कडवटपणा निघून जातो. हे बघा हे कारल्याच्या तर ह्या काचऱ्या आहेत. नंतर मसाला घेतला आहे, हळद, हिंग, ही जिरेपूड आहे आणि धणेपूड, ही सगळी आपण ह्याच्यावरती लावून घ्यायची ह्याला. बघा आता ह्याच्यात ओलावा आहे सध्यामध्ये लागणार. थोडंसं चवीप्रमाणे मीठ पण घालायचं आहे, कारण आपण मीठ हे मगाशी घातलं ते आता सगळं निघालं असणार हे त्याचं. नंतर तांदळाचं पीठ लावायचं आहे थोडंसं कुरकुरीतपणा येण्यासाठी. हे बघा आणि 1 चमचा मी बेसन पण घालणार आहे, बेसन पीठ. ह्याला धरून बायडिंग येईल ह्याला. आणि आता हे अर्ध लिंबू, हे अर्ध नाही पाव या लिंबाचा रस घालणार आहे. आता हे सगळं मिश्रण असं मी लावून घ्यायचं ह्याला आणि लगेच आपण हे तळायचं आहे. बघा हे बघा तेल तापत ठेवलं आहे. तेल तापलं ना की गॅस जरा कमी करायचा आणि या आपल्याला मसाला लावलेला ह्या कारल्या ह्याच्यामध्ये टाकायचा. गॅस कमी करायचा आणि कुरकुरीत होईपर्यंत आपण त्या तळायच्या आहेत. हे बघा चांगले असे खरपूस भाजून घेतल्यानंतर आपण हे काढायचे आहे. एकदम क्रिस्पी आणि एकदम कुरकुरीत असे बनतात. म्हणजे लहान मुलं जी कारली खात नाही ती पण खाऊ शकतात. आता हे बाकीचे जे राहिले आहेत ते आपण तळून घेऊया आणि मग तुम्हाला मी ते एका प्लेटमध्ये काढून दाखवतो. हे बघा सगळी तळून झालेली आहेत
आपण हे कारल्याचे काप केले ते आता हे बघा, तुम्ही बघा ह्याचा आवाजावर ना बघा किती कुरकुरी झाले ते. तर अशा प्रकारे आपण ह्याच्यावरती चाट मसाला असेल ना तर तो चाट मसाला टाकून सुद्धा आपण हे मुलांना दिलं, वर चांगली कोथिंबीर वगैरे घालून दिली खायला तर मुलं आवडीने खातील. तर आता हे कॅमेऱ्यात बघून बऱ्याच लोकांना वाटत असेल की करपलेली आहेत, पण तसं ते नाही आहे. अगदी छान खरपूस भाजलेली आहेत ती. तर मंडळी हे बघा, आईने तुम्हाला गेल्या वेळी एकदम कुरकुरीत अशी भेंडी दाखवलेली होती आणि आज कुरकुरीत कारली हा प्रकार तुम्हाला दाखवलेला आहे. तर बऱ्याच दिवसानंतर आपल्या चॅनलवर रेसिपी येत आहे, कारण ऑलरेडी आम्ही बऱ्याच रेसिपी दाखवलेल्या आहेत, त्याच तुम्ही बघत नाही आहात. त्या तुम्ही नक्की बघा सगळ्या रेसिपीज. तरी पण ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर जास्तीत जास्त शेअर करा आणि अजून जर तुम्हाला कोणती रेसिपी हवी असेल तर ती आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.